जीवन जीवन JS पंढरीनाथ महाराज की बाई गडी कमलाच काय माझ्या गोविंदा किती पोकळ पोकळ लावले तुम्ही राजा तुला समजलं नाही का रे नाही महाराज जरा समजून सांगा ना हे विश्व पोकळ आहे म्हणजे आपला सत्य दादा अरे म्हणजे आपल्या सत्य दादाची ढोलकी आतून पोकळ बाहेरून पोकळ म्हणूनच आज पोकळ बाहेर पोकळ डोंगराचा वेळू आले महाराज पाया पडते हा नाही बाई मला लाज वाटते समोरच्या फडताळात ठेवले होते फणसाचे गरे समोरच्या फडताळात ठेवले होते फणसाचे गरे भरतराव वरून दिसतात बरे नीट वागतील तेव्हा खरे
SG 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 SG